या ठिकाणी अनेक्सर बी दिसतोय तुम्हाला, या ठिकाणी अनेक्सर ए दिसतोय. अनेक्सर ए मध्ये काय सांगितलेलं आहे, लेबर प्लस मटेरियल आरसीसी वर्क फॉर बिल्डिंग B1. Rate shall include necessary filling in plinth with available murum at site. Available मुरुमामधून फिलिंग करायचे आहे. RMC M10 ग्रेडचा कॉन्क्रीट फॉर फाउंडेशन किट्स वापरायचे, ट्रेंचेस अँड फ्लोरिंग. RMC M30 concrete for all RCC work, supply and fixing of good quality, conventional shuttering up and two substructure and aluminum shuttering supplied by the client for habitable floors, passages, staircases and lift for superstructure. म्हणजे ग्राउंड फ्लोर पर्यंत तुम्हाला काय करायला सांगितलं आहे, म्हणजे कन्व्हेन्शनल जे शटरिंग आहे ते तुम्हाला फर्स्ट स्लॅब पर्यंत करायला सांगितलंय. फर्स्ट स्लॅब जो ट्रान्सफर स्लॅब असतो त्याला ट्रान्सफर स्लॅब पण म्हणतात. तो त्या स्लॅब पासून वरच्या साईडला तुम्हाला अॅल्युफॉर्म शटरिंग असणार आहे, जे क्लायंटने सप्लाय केलेला आहे. And supplying CPF of reinforcement steel with MS banding wire, reinforcement steel with MS banding wire as per given GFC drawing, providing and laying cost of plumb concrete in foundation beams, trenches and related formwork, cost toward performance guarantee EPC complete. For detailed specification of each item, please refer Annexure B enclosed herewith. म्हणजे या ठिकाणी बिल्टअप एरिया दिला 1,46,286 स्क्वेअर फीट आहे, रेट दिला 734 रुपये. सेम तसंच बी साठी केलेला आहे, B2 साठी केलेला आहे, B1 आणि B2 बिल्डिंग साठी. या ठिकाणी पुढे आता मटेरियल कॉस्ट काय काय Annexure B मध्ये काय काय दिलेलं आहे पहा. ऍप्लिकेबल एस्टिमेटेड कॉन्स्टंट काय ते सांगितलं त्यांनी, युनिट दिलेला आहे, रेट दिलेला आहे आणि अमाऊंट दिलेली आहे. तर फिलिंग इन प्लिंथ फिलिंग करायचे आहे तर मटेरियलसाठी, या ठिकाणी काही मटेरियल कॉस्ट नाहीये, पण कॉन्स्टंट दिलेला आहे त्यांनी, किती मोर फिलिंग करावं लागेल सदासाठी पर स्क्वेअर फीटला. प्रोव्हाइडिंग लिंक पीसीसी किती करावं लागेल तर 0.006 क्युबिक मीटर पर स्क्वेअर फीटचा कॉन्स्टंट दिला त्यांनी. आपण किती धरतो 0.0325 धरतो कॉन्स्टंट, बरोबर कॉन्क्रीटचा. इथे किती धरलाय 0.0445, म्हणजे कॉन्क्रीट जास्त आहे तुम्हाला दिसलं, बरोबर. कशामुळे जास्त आहे आपण वाचलं होतं, कशामुळे जास्त वाटतं कॉन्क्रीटचं कॉन्स्टंट. त्याच्यामुळे कॉन्क्रीटचा कॉन्स्टंट कशामुळे जास्त येऊ शकतो. कुठं विचार करताय, काय करताय, आपण काय वाचले आता आणि कॉन्स्टंट कशावरून येतो आपला. क्वांटिटी तो पण कशामुळे जास्त आला आहे. मी तर तुम्हाला बिल्डिंगचं काय सांगितलं होतं 0.0325,
हा सांगितलं होता मग पर्यंत 0.0445 आहे. ते कशामुळे जास्त झाली तेच वाचलं आताच आपण वाचलं होतं ना. काय काय मुकंद अच्छा दे दे ना दुसऱ्यांदा दुसऱ्या हॅलो हा बोल ते आपले लोनचे आहेत त्यातले म्हणजे आपलं जे ऍप आहे ना ऍप त्यांच्याकडून केलेलं आहे ना. हा तर त्यांच्या थ्रू ते लोनचं प्रोसेस होते कारण ऍपमध्ये जे फंक्शन दिलेलं आहे तर त्यातून थ्रू लोन होतं त्याची प्रोसेस त्यांना माहिती आहे. हो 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 आजपासून चालू होतं ना 7 वाजता पाहिजे ना. हा हो हो 7 ते 8 हो चालेल. काय रे असं काय करता. काय वाचलं होतं आपण या ठिकाणी. आता लक्षावर हे पाहिजे असं करून नाही जमणार ना मार्केटमध्ये आपल्याला जायचं म्हणजे. कशामुळे कॉन्स्टंट जास्त आला सिंपल प्रश्न आहे. अरे काय एवढं टेक्निकल मध्ये काहीच जायचं नाही मला टेक्निकल काहीच येत नाही मी असं सांगतो सगळं.
अनालिसिस मला येतं, त्यामुळं मॅनेजमेंट लेवलला त्याच्यामुळे टेक्निकल जास्त स्ट्रॉंग असून गरजच नाही. काय तर काय दिलंय सबस्ट्रक्चर मध्ये कन्व्हेन्शनल सेट्रिक आणि वर काय आहे ऍल्युफॉर्म सेट्रिक. मग याच्यामुळे काय होईल, काय होईल ऍल्युफॉर्म सेट्रिक मध्ये काय करतात, काय असतं ते आपण व्हिडिओ वगैरे पाहिले होते ना कन्व्हेन्शनल फॉर्मवर्क मध्ये, कसं असतं ऍल्युफॉर्म सेट्रिक. पूर्ण कसं असतं, पूर्ण कॉन्क्रीट वर्क असतं ना त्याच्यामध्ये, म्हणजे वॉल पण कॉन्क्रीट जास्त असतं. मग आता वॉल जर कॉन्क्रीटच्या होत आहेत तर म्हणजे ऑटोमॅटिकली कॉन्क्रीटची क्वांटिटी जास्त असणार आहे. कॉन्क्रीटची क्वांटिटी जास्त झाली तर कॉन्स्टंट जास्त येणार आहे. कन्व्हेन्शनल जर शटरिंग स्लॅब कॉलम असते तर शटरिंगचा कॉन्स्टंट कॉन्क्रीटचा कॉन्स्टंट कमी येईल. ते जर कॉन्क्रीटचे वॉल वगैरे असतील तर कॉन्क्रीटची क्वांटिटी जास्त येणार आहे. जास्त कॉन्क्रीट डिवाइड बाय तेवढाच एरिया, तर शटरिंग कॉन्क्रीटचा कॉन्स्टंट कधी पण जास्तच येणार ना. नाही, हे वाचण्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्ट किंवा काही असेल ना तुम्हाला, तर हे शब्दांचे अर्थ आणि नक्की काय आहे ते ह्याच्यावरून समजून घ्यावं लागतं. याच्यामध्ये काय आहे ते म्हणून मुद्दा म्हणून वाचलं होतं की काय काय नक्की इन्क्लूड आपण केलेलं आहे विथ एमएस बाइंडिंग वायर, आपल्या स्कोप मध्ये काय काय दिलेलं आहे ते इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे. मग तेच कशामुळे वाढले तेच विचारतो सांगितलं ना. कॉन्क्रीटची क्वांटिटी वाढली तर मग स्क्वेअर फीटची क्वांटिटी वाढली. हा, त्यात काय फरक पडणार आहे. ऍल्युफॉर्म मध्ये स्लॅब टाकतो ना आपण त्यावेळेस भिंती ह्या पण कॉन्क्रीटच्याच असतात, म्हणजे भिंतींना पण ऍल्युफॉर्म लावलेला असतं. कशाचा एरिया वाढणार, ह्या बिल्डिंगला तू नॉर्मल कन्व्हेन्शनल शटरिंगनं कॉन्क्रीट केलं आणि ह्याच बिल्डिंगला एरिया तर तेवढाच आहे, ह्याच बिल्डिंगला ह्या भिंती सगळ्या कॉन्क्रीटच्या करून कॉन्क्रीट केलं तर कॉन्क्रीट जास्त लागेल तर तेवढंच लागेल. हा मग तेच आहे ना, मग एरिया तेवढाच आहे ना. पर युनिट एरिया मध्ये काय, आता ही बिल्डिंग साधारण 1,00,000 स्क्वेअर फीटाची, तर आरसीसी नॉर्मल आरसीसी केले काय आणि ऍल्युफॉर्म केलं काय, ऍल्युफॉर्म मध्ये जास्तच लागणार ना, एरिया तर तेवढाच राहणार आहे तुमचा. मग त्याला डिवायडेड बाय तुम्ही एरियानं केलं की तो कॉन्स्टंट तुमचा वाढणारच ना ऑटोमॅटिक. कॉन्स्टंट तुमचा पूर्ण ह्याचा आहे ना, तो पूर्ण एरियाचा आहे तो. प्लाय वापरून मग त्याचं हे काय राहिलं, प्लायला सपोर्टिंग वगैरे जास्त लागतं. ऍल्युफॉर्मला तुमचे पॅनल आहेत, फिक्स आहेत, कटिंग करायची गरज नाही, रिपिटेशन जास्त भेटत आहे, काम लवकर होतंय, फक्त नट अँड बोल्ट आहे. लेवल वगैरे जर नसेल तर लेवल वगैरे होतच नाही त्याची ऍल्युफॉर्मची. प्लायला काय फुललं तरी सुद्धा ते लेवल होती असती, तसं तिकडे काहीच होत नाही ना ऍल्युफॉर्म मध्ये. फॉर्मवर्क मध्ये तर काय सांगितलंय, फॉर्मवर्कचा पण कॉन्स्टंट दिलाय. फॉर्मवर्कचा कॉन्स्टंट काय दिलाय, 0.48 स्क्वेअर मीटर पर स्क्वेअर फीट दिलाय. म्हणजे पर स्क्वेअर फीटला किती कॉन्स्टंट झाला, पर स्क्वेअर फीटला स्क्वेअर फीट पर स्क्वेअर फीट किती कॉन्स्टंट होईल. 0.48 स्क्वेअर मीटर पर स्क्वेअर फीट आहे, तर स्क्वेअर फीट पर स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीट किती होईल, पर स्क्वेअर फीट किती होईल, पर स्क्वेअर फीट. किती किती 10. डिवाइड करायचं की काय करायचं.
5.16 म्हणजे आता 5.16 हा कशाचा कॉन्स्टंट होतो लेबर चार्जेस फॉर फिक्सिंग ऑफ व्हॅल्यू फ्रॉम शटरिंग फर्स्ट स्लॅब टू टेरेस. म्हणजे तुमच्या पर स्क्वेअर फीटला 5 स्क्वेअर मीटर 5 स्क्वेअर फीट शटरिंग लागतंय पर स्क्वेअर फीटला. म्हणजे तुमचं जेवढा बिल्टअप एरिया असेल 1 लाख स्क्वेअर फीटची बिल्डिंग असेल तर शटरिंग एरिया तुमचा टोटल किती होईल 5 लाख स्क्वेअर फीट. तर 5 पटीनं शटरिंग वाढते तुमची. मग आता हे शटरिंग म्हणजे तुमची कुठली क्वांटिटी असू शकते सांगा बघा. हे शटरिंग आलं म्हणजे हे कोणकोणत्या आयटमची क्वांटिटी तुमची कॉन्स्टंट मध्ये बसू शकेल मग अशी आपण डिस्कस केलं. कन्व्हेन्शनलचं ज्यावेळेस शटरिंगचा ऑप्शन सांगितलं होतं त्यावेळेस आपण हे केलं होतं. कोणत्या कोणत्या आयटमची हा 5 स्क्वेअर फीट कुठल्या कुठल्या आयटमसाठी येऊ शकतो. काय काय इन्क्लूड येतात तुम्हाला. आणखी म्हणलं कॉलम झालं ना. कॉलम बी स्लॅब आणि वॉल पण आले फॉर्म ना. त्यामुळे म्हणजे वॉल म्हणजे ही जर वॉल घेतली तर तिचे दोन्ही साईड इन्क्लूड आहेत. ही पण बाजू आहे ही पण बाजू आहे. ठीक आहे. ब्रिक सेटल कॉन्क्रीटचं सगळं त्यामुळे बीम त्यामुळे कॉन्स्टंट वाढला. कशाचा वाढला सगळ्याचा वाढला. शटरिंगचा पण वाढला आणि कॉन्क्रीटचा पण वाढला. तर मग आता शटरिंगचा वाढला तर शटरिंगच्या कॉन्स्टंट वरून तुम्हाला अंदाज काय येतोय याच्यावर नाही असा अंदाज येतो तुम्हाला की वॉलच्या ह्या बाजूला पण लागतंय त्या बाजूला पण लागतंय इकडनं पण लागतंय बाहेरच्या बाजूला पण लागतोय स्लॅबला पण लागतंय. म्हणजे माझा प्लॅस्टर एरियाचा कॉन्स्टंट किती येऊ शकतो तर 5चा कॉन्स्टंट असू शकतो माझा प्लॅस्टरचा. बरोबर. मग सगळ्या मी तुम्हाला काय म्हणलं होतं की त्याच्यामध्ये म्हणलं होतं प्लॅस्टरचा कॉन्स्टंट 3 ते 4च्या मध्ये म्हणतो. जो त्याच्यात अजून एक स्लॅब तुम्ही ऍड केला जो म्हणजे याचा तो म्हणजे तुमचा 5 होऊन जातो कॉन्स्टंट. म्हणजे सिलिंग पण ऍड केलं. म्हणजे इंटरनल प्लॅस्टर एक्सटर्नल प्लॅस्टर आणि सिलिंगला तुम्ही जे काय लावून असणार ते मिळून सगळं तुमचं 5चा कॉन्स्टंट येत असतो. नाही कुठले असू देत ना. कन्व्हेन्शनल मध्ये समजा तुम्हाला प्लॅस्टरिंग करायचंय सिलिंगला प्लॅस्टर करायचं तर सिलिंगचा कॉन्स्टंट काही एकच येईल ना. जेवढा स्लॅब असणार आहे तेवढा सिलिंग असणार. ते थोडासा असणार आहे थोडासा कमी येईल 0.9 येईल किंवा 0.95 येईल. पण एकचाच धरायला काय हरकत नाही. एक्सटर्नल वॉलचा किती येईल एक्सटर्नल प्लॅस्टरचा तो पण जवळपास एकचाच येतो आणि बाकीचा जो राहतो आतला तो सगळ्या इंटरनल प्लॅस्टरचा असतो. हा कॉन्स्टंट वाढतो कधी ह्यांचा 5चा वाढला का होता तर हे इकॉनॉमिकल प्रोजेक्ट होतं त्यामुळे रूम साईज छोट्या छोट्या होत्या. त्यामुळं जास्त वॉल आल्या की जास्त कॉन्क्रीट पण जास्त लागतं आणि जास्त तुमचा सरफेस एरिया पण येतो शटरिंग पण जास्त लागतं. त्याच्यामुळं त्याचं हे जास्त आलेलं आहे कॉन्स्टंट वगैरे जास्त. ठीक आहे. कन्व्हेन्शनल मध्ये काय आता आपल्याला प्लॅस्टर वगैरे करावं लागेल आपल्याला. बरोबर. आणि ते करावं लागेल.
इथं आपल्याला डायरेक्टली तुमचं पुट्टी लावली, जिप्सम लावलं वरला, वर पुट्टी लावली सिलिंडर ते झालं. बाहेरच्या साईडला डायरेक्टली पेंट करून टाकतात. प्लॅस्टर करून करायचंच नाही गरज ॲल्युफॉर्मला. स्टीलचा काय कॉन्स्टंट दिलाय 4.32 kg पर स्क्वेअर फीट. आता बघा स्क्वेअर फीट नुसार त्यांनी केलंय. आपण सकाळी काय केलं आयटम रेट नुसार केलं, पण ते सगळं स्क्वेअर फीट नुसार केलंय, कॉन्स्टंट नुसार. वर्कआउट त्यांनी तुम्हाला कॉन्स्टंट नुसार दिली सगळी आणि त्याला मल्टिप्लाय रेट केलेत मार्केटमध्ये. या सगळ्याची जर टोटल केली तुमची प्लम कॉन्क्रीट वगैरे सगळ्याचे कॉन्स्टंट काढले, सगळ्याची टोटल केली तर सगळ्याची टोटल तुमची या ठिकाणी 734 रुपये तिथं तुम्हाला रेट दिलेला आहे त्यांनी. त्यामध्ये काय काय इन्क्लूड आलं, प्लाय, ओव्हरहेड प्रॉफिट इन्क्लुडिंग आलं तुमचं 15% ओव्हरहेड प्रॉफिट धरले का. हा म्हणजे ओव्हरहेड आणि प्रॉफिट मिळून 15% धरले सगळं. आता ओव्हरहेड आपण मगाशी काढलं तर ते आपले 8 आणि ह्याचे जास्त चालले अजून एम्प्लॉईचे वेगळे ते 12 म्हणजे धरलं तर आता मग 3%च प्रॉफिट इथं राहतं तसं पाहायला गेलं तर. हा म्हणजे हे तुमचं काम किती मोठं त्याच्यानुसार 5% प्रॉफिट आणि ओव्हरहेड तुम्ही कमी करू शकता. याच्यात ओव्हरहेड कशामुळे कमी होणार आहे तुमचे, तर RMC ने सगळं मटेरियल येणार आहे तुम्हाला आणि तुमच्या साईटवर पोहोच करणार ते मटेरियल सगळं तुम्हाला. परत ओव्हरहेड कशामुळे कमी होऊ शकतील, हे कॉस्ट कशामुळे कमी होऊ शकतील, तर शटरिंग मटेरियल वगैरे तुमचं नाहीये. शटरिंग मटेरियल खालचं फक्त आपलं आहे, बाकीचं सगळं कन्व्हेन्शनल त्यांचं आहे शटरिंग मटेरियल. त्याच्यावर मग टॅक्सेस वगैरे देऊन 734 रुपये तुमचा रेट झाला होता. मग या ठिकाणी आता काय काय दिलेलं आहे. The contractor shall execute and complete the work shown upon the drawing and contained in the tender document as revised and modified from time to time and issued to the contractor, and shall execute the work as per the terms, conditions, specifications contained in the tender document, subject to any modifications contained in this work contract. Okay. The scope of work includes all resources, material, machinery, scaffolding, tools, tackles, consumable, curing pipe, light fixtures and wiring, control panel, etc. other than FOC material supplied by company unless explicitly mentioned. Coordination with client, architect, consultant, project manager, etc. wherever applicable shall be included in services of contractors of work. म्हणजे coordination करावं लागलं ते पण contractorच करायचं आहे. The contractor shall afford every reasonable facility to any other agency employed by the company for carrying out work relating to civil works, installation and other ancillary works if any, during the duration of the contract, excluding the defect liability period in the manner laid down in the said terms and conditions, and shall make good any damages etc. after the completion of such works. The responsibility of maintaining and security of client supplied material and assets shall lie with the contractor. Deordering from footing kits or trenches will not be in scope of the contract. म्हणजे deordering करणे contractorच्या scope मध्ये नाही म्हणून सांगितलं. Before commencing the work, contractor shall submit QAP, quality assurance plan, to the client. To this effect, contractor shall set up well-equipped material testing lab at work site at his own cost, and competent QC personnel deployed by the contractor shall work in close coordination with clients site staff so as to ensure work execution at site with strict adherence to quality. Contractor shall submit test reports of every material brought by him at the work site. Any inferior quality work like honeycombing in RCC work damages occur to RCC surface while de-stripping the form work, etc. shall be made good by the contractor at his own expenses.
Further grouting material required for filling the gaps in concrete surface after removal of the slabs will be supplied by the client free of cost, and its application with proper surface finishing shall be responsibility of contractor, and no extra payment shall be made to the contractor for such activity. म्हणजे काय असतं की तुम्ही हे केलं, स्लीव्ज असतात ना तुमच्या दोन पॅनल फिक्स करण्यासाठी स्लीव्ज असतात. त्या स्लीव्ज मध्ये स्लीव्ज काढून घेतली मध्ये जो गॅप राहतो थ्रू होल असतं ते तुम्हाला फिल करावं लागतं सगळे, त्या ग्राउंड म्हणून फिल करावं लागतं. ते त्याचं मटेरियल ते प्रोव्हाइड करतो म्हणजे त्याची कॉस्ट तुमच्या याच्यामध्ये इन्क्लूड करतो. पुढचा काय पॉईंट? It is mandatory and binding upon the contractor to fill the cubes at least 6 numbers at site during every concrete pouring for RCC footings, columns, plain beams, shear walls, slab, etc. काय सांगितलंय? Cube filters and submit the cube testing report after 12 hours, 36 hours, that is before the de-shearing of slab and walls. 7, 14 and 28 days to the client. Okay. 12-36. 36 ते होल्डवर जातो स्लॅब, तरी मग कन्सल्टंटला हे करावं लागतं, हे करायचं. मग सगळीकडचं टेस्ट घेतील, ते बोर घेतील, त्याच्यावर चेक करतील, मग तोडतात. आता काही रेमेडी असेल, काही तर होऊ शकत नसलं तर रेमेडी सुरू करतात. It is mandatory and binding upon the contractor to fill the cubes. Contractor shall procure ready-mix concrete from the source available at the site with the basic rates mentioned in the appropriate items in and shall be enclosed herewith. While ordering, contractor has to ensure that the single consignment shall be at least of 3 cubic meter capacity. In the event of unavailability of RMC from the said source due to breakdown of plant or any other unforeseen reason, then contractor shall have to make suitable alternative arrangements at his own source as to ensure uninterrupted work at site. Contractor shall have strict vigilance and control on the RMC product at site in respect of its workability, etc., so as to ensure quality RC work free of any defects. काही तर क्लायंटने स्वतःचा एक RMC प्लान टाकला होता आणि त्यांच्याकडूनच मटेरियल परचेस करायचं RMC पण, म्हणजे त्यांनी त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असं नाही म्हटलं की आम्ही मटेरियल सप्लाय करू तुम्हाला, तुम्ही फक्त लेबर रेट होता आमचा. असं केलं तर काय झालं असतं, ते वेस्टेजचा कंट्रोल त्यांच्याकडे राहिला नसतं, काय नाही ते. त्यापेक्षा त्यांनी काय केलं, RMC चालवायला एक माणसाला दिला, त्याला सांगितलं तुला RMC चालवल्या थोडे पैसे देऊ, मटेरियलची वगैरे जबाबदारी त्याची, पण मटेरियल हे देणार RMC प्लांटचं सगळे कॉस्टने दिलेली करायला. आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की तुम्ही तिकडे RMC विकत घ्यायची, आणि जेणेकरून त्याच्या दोन्हीकडे प्रॉफिट होत होता आणि कामासाठी कोण ऍडव्हान्स मागणं किंवा हे असतं ते पण होत नव्हतं तसं. Contractor shall use cement of Vasavata made and reinforcement steel of AP 500G rolling mix POM or Kalika made for awarded scope of the work. आता हे पण पाहावं लागतं आपल्या श्रीओम आणि कालिकाचं करायचं आहे, कारण पुढे जाऊन चेंज झाला तर मग ते वर्क ऑर्डर दाखवू शकतो तुम्हाला, तुम्ही दुसऱ्या कंपनीचा वापरलेला आहे, मग सप्लाय तेच करणार पण तरी सुद्धा तुम्हाला रिसीव्ह करताना कसं द्यावं लागतं परमिशन, त्यांनी दिले. इन द इव्हेंट ऑफ इश्यू ऑफ अनअवेलेबिलिटी ऑफ द सेम, इट इज मॅन्डेटरी अँड बाइंडिंग अपॉन द कॉन्ट्रॅक्टर टू ऑब्टेन रिटर्न परमिशन फ्रॉम द क्लायंट prior to use of such any other alternative brand. Point discussed and mutually agreed and duly signed by both the parties from time to time during the meetings pertaining to this work contract and thus transformed into minutes of meeting shall form the part of this contract and treated as an addendum to this work order. म्हणजे तुम्ही minutes of meeting झाल्या तर त्या ऍज अ वर्क ऑर्डरचे addendum म्हणजे वर्क ऑर्डरचा पार्ट आहे ते समजलं जाईल
आणि त्याप्रमाणे ते ऍक्ट होईल. मग इट इज ऑलरेडी कन्वेड to the contractor about the possibility of work delay or held up by 2-3 weeks period due to non-availability of uniform settling material for superstructure work. 2-3 आठवडे डिले होऊ शकतो असं त्यांनी सांगितले. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने काय त्याचा क्लेम करू नका म्हणून त्यांनी सांगितले. इन द इव्हेंट कॉन्ट्रॅक्टर हॅज बीन आस्क्ड टू प्लॅन अँड डिप्लॉय हिज रिसोर्सेस स्ट्रिक्टली इन कन्सल्टेशन विथ द client. Apart from the above, any delay due to reasons attributed to client cause and resulting in idleness of contractor men and machinery will be considered for the reimbursement at actuals with the due production and signed documents in original recorded jointly by the contractor with the authorized representative of the client, along with proof of payments made by the contractor during such period from time to time. Okay? Contractor has to deploy minimum men, machinery and other resources as per the detail furnished below. Plant and machinery, seesaw crane, hoist, tractor, एक number for each building. Manpower skill shall be strictly in accordance with per chart. Manpower on skill, plywood shuttering वगैरे त्यासाठी सांगितले. त्यानंतर uniform shuttering client scope मध्ये सांगितले. Plate shuttering आपल्या scope मध्ये आहे. Props, pans. Please note the above resources statement of gross requirement from the client and same shall be revised as per project requirement. Mobilization advance. A sum of rupees 50 lakh only shall be paid as mobilization advance per building against the submission of an irrevocable bank guarantee issued from any nationalized bank and upon complete mobilization at work site. Above advance shall be recovered on pro rata basis from your second running bill onwards in such a way that 100% advance shall be recovered before the submission of bill for limit. म्हणजे कुठला फ्लोर स्लॅब म्हणजे तुम्हाला तो हाच स्लॅब असतो ट्रान्सफर स्लॅब म्हणता येईल त्याला. Billing and payment term. This contract is neither a fixed lump sum contract nor a piecework contract unless specifically mentioned in the work order, but a contract to carry out work in respect of the scope of work defined in the said conditions in the tender document as modified by the work contract to be paid for according to actual measured quantities at the rates contained in the schedule as per annexure A. म्हणजे ते काय सांगितलं lump sum किंवा हे काहीच नाहीये. annexure A मध्ये जे काही ऍक्च्युअल जे काही मेजरमेंट्स होतील क्वांटिटीच्या आणि जे रेट ठरलेले त्याप्रमाणे तुमचं बिल होईल. टू बी पेड फॉर अकॉर्डिंग टू ऍक्च्युअल मेजर्ड क्वांटिटीज ऍट द रेट्स कंटेन इन द शेड्यूल. RA bill and final bill. Contract is entitled to submit his RA bill on milestone basis. On receipt of such RA bill after the assessment, 70% of assessed bill value shall be certified as ad hoc payment and same shall be paid within 7 working days from the date of submission of bill in prescribed format, duly supported with statement of reconciliation and other requisite documents to our billing department. Balance amount shall be released upon thorough scrutiny of the said bill within next 15 working days. म्हणजे तुम्हाला बिल दिल्यानंतर तुम्ही 75% ऍडव्हान्स तुम्हाला 7 दिवसाच्या आत भेटेल. सगळं तुम्ही रिकन्सिलेशन वगैरे सगळं स्टेटमेंट दिल्यानंतर बॅलन्स अमाउंट तुम्हाला पूर्ण बिल चेक झाल्यानंतर 15 दिवसांच्या आतमध्ये भेटून जाईल विथिन 15 वर्किंग डेज. Similarly, upon satisfactory completion of the awarded work, contractor shall submit full and final bill duly supported by all requisite measurements, reconciliation statement for client supplied material and statement showing reconciliation of advances paid till date, etc. To our billing department. Payment in the form of full and final settlement excluding 5% retention amount shall be made upon true scrutiny of the bill. म्हणजे फुल अँड फायनल बिल तुम्हाला त्यांनी सर्व रिकन्सिलेशन वगैरे ते सगळं झाल्यावर त्याला सांगितलेलं आहे बिलिंग डिपार्टमेंटला. पेमेंट त्याचं जे काही बनवलं तुमचं 5% रिटर्नशी सोडून पूर्ण बिल फायनल झाल्यानंतर तुम्हाला भेटेल. पेमेंट इन द फॉर्म ऑफ फुल अँड फायनल सेटलमेंट एक्सक्लुडिंग कंपन्सेशन शॅल बी मेड अपॉन
थ्रो स्क्रुटिनी ऑफ द बिल, म्हणजे तुमचं पूर्ण बिल व्यवस्थित चेक झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट भेटेल म्हणून सांगितलं फुल अँड फायनलचं. रिटेन्शन अमाउंट अँड सबमिशन ऑफ परफॉर्मन्स गॅरंटी. 5% retention shall not be deducted in case of bank guarantee of 5% of contract value is submitted by the contract. म्हणजे 5% रिटेन्शन कट करायचं नाही म्हणून तरी सांगितलं जर तुम्ही 5%ची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूची तुम्ही बँक गॅरंटी देत असाल. In case of contractor is unable to give said bank guarantee, then 5% amount towards retention shall be deducted from URL. A sum equivalent to 2.5% of total retention amount which will be released after submission of final bill. Against submission of an irrevocable bank guarantee of equivalent amount from any nationalized bank and balance 2.5% shall be released after defect liability period. म्हणजे काय सांगितलं याच्यानुसार काय अर्थ होतो याचा? हाँ 2-3 नंबरच्या पॉईंटचा काय अर्थ होतो? काय काय प्रयत्न सांगा. फायनल फायनल बिल तुम्ही काय सांगितलं बरोबर काय सांगितलं प्रत्येक बिलामधून तुमचे 5% कट करण्यात येतील. त्यातले 2.5% जे असतील हे तुमचे रिटेन्शन अमाउंट तुम्ही फायनल बिल सबमिट केल्यानंतर तुम्हाला देण्यात येईल. बँक गॅरंटी तेवढ्या अमाउंटची बँक गॅरंटी दिली जाते तुम्ही आणि बॅलन्स 2.5% जे असतील ते तुम्हाला तुमची डिफेक्ट लायबिलिटी पिरियड झाल्यानंतर भेटणार आहे. 5% ठेवणार. हा तुम्ही जर बँक गॅरंटी दिली तर पहिले जर बँक गॅरंटी दिली तर 2.5% कट करणार ते. बँक गॅरंटी दिली तर नाही कुठली बँक गॅरंटी दिली तर नॅशनल बँकेची 5% बँक गॅरंटी दिली तर तुमचे 5% कट करणार नाही, काहीच कट करणार नाही. आणि जर तुमचे 5% कट केले त्यांनी काम पूर्ण झालं आणि तुम्हाला रिटेन्शन 5% जे आहे ते परत पाहिजे तर फायनल बिल झाल्यानंतर तुम्हाला 2.5% रिलीज करतील तुम्हाला, पण बँक गॅरंटीच्या आदेश आणि राहिलेले 2.5% जे असतील ते तुम्हाला 1 वर्षानंतर भेटतील. हे सोडून अजून 5% तुम्हाला द्यायला सांगितले. ते कशासाठी आहेत तर ते परफॉर्मन्स गॅरंटी म्हणून द्यायला. ते काम चांगलं कराल, काम व्यवस्थित कराल ह्याच्यासाठी म्हणून 5% अजून द्यायला. काय हे परत आहे तुम्ही काम पूर्ण झालं की परत हो हे परफॉर्मन्स गॅरंटी काम
Applicable deductions from the bill of contractor, deduction toward WCT, work contract tax, TDS, retention amount, any authorized recovery debit notes duly signed by the representatives of both the parties and issued by our site staff from time to time against violation of norms, defective workmanship, penalty in the form delayed work from contractors and any other deductions imposed by government and applicable to this work contract, which will be suitably reimbursed at actuals to the contractor. ETC shall be made from contractor succeeding bills. Mode of measurement, built up area with applicable rate and defined constants for appropriate items given herewith in Annexure A and Annexure B shall be considered as a basis while making payment to the contractor under this contract. In the event if any variation is noticed between defined constants and constants actually worked out बघा काय म्हणते जर आपण ठरवलेले कॉन्स्टंट आणि कॉन्स्टंट ऍक्च्युअल मध्ये आलेले तर with the help of supplied GFC drawings only at the time of submission of final bill, then actual worked out constant shall be considered for the payment. कधी सबमिट होईल फायनल बिलच्या वेळेस ते हे करणार ते जर डिफरन्स आला कॉन्स्टंट मध्ये का तर फायनल बिलच्या वेळेस तुम्हाला ते करतील ते and difference of amount thus worked out by the contractor and duly scrutinized, certified and approved by the client will be paid to or deducted from the full and final settlement of the contract. Execution of extra items, deviated items. The rates of deviated or extra items shall be derived from the tender item rates as far as possible. If the items of work are absolutely new, then the rates shall be worked out at actual cost of material with 15% profit or on material plus labor plus 3% overhead and wastages. The client च्याकडे असं वाटतं ना असं की overhead and profit म्हणजे त्याचा 3% आहे overhead and wastages. पण एक कशासाठी आहे एक्स्ट्रा आयटम साठी आहे कारण त्या केस मध्ये ओव्हरहेड तुमचे जास्त येणार नाहीत ना तर तुमचा ऑलरेडी तिथं सेटअप आहे त्यामुळे ओव्हरहेड कमी येतील म्हणून 15% प्रॉफिट धरले आणि बाकीचे ओव्हरहेड सांगतील इफ फॉर सच एक्स्ट्रा आयटम एनी मटेरियल सप्लाइड बाय द क्लायंट फ्री ऑफ कॉस्ट देन 5% ऑन सच फ्री सप्लाय मटेरियल शॅल बी कन्सिडर्ड टुवर्ड्स ओव्हरहेड्स अँड प्रॉफिट एलिमेंट म्हणजे जर क्लायंटला मटेरियल सप्लाय केलं तर त्याच्यावर तुम्हाला 5% पण देणार असं तर सांगितलं त्यांनी क्लायंट सप्लाय मटेरियल वापरून The contractor shall submit the rate analysis of such items along with the material bills. However, before execution of such work, such items, prior approval in writing shall be obtained from client in respect of rates, quantity, etc. In case of requirement of any items other than the scope of work of this contract to complete the work, the same shall be approved by client engineer in writing to the contractor. Contractor shall bring the same as at his own cost and submit the same as extra items in RABs. काय सांगितलं याच्यात सरिता ना सरिता ना तो हेलो you shall also indemnify MSSF IFL India Infra Projects Private Limited against any claim from your work way of workman compensation. Workman compensation, workman compensation insurance of workman third party liability insurance cover and all other relevant insurances are deemed applicable. This contract shall be under the scope of contractor and copies of the all
Relevant documents shall be submitted to the client within 7 working days from the date of commencement of the work. Relevant policy insurance cover to be enforcing till the full completion of the work. Confidentiality. Where is the point of it? The contractor agrees to unconditionally respect the confidentiality of the client in all drawings, document, report, specifications, calculations in connection with the development, and shall not disclose the same to any third party without obtaining the express written consent of the client. The client in turn hereby grants to the contractor a non-exclusive license to produce the document for the purposes relating directly to the contractor's performance of this project. For the contractor's actual records and the reproduction of drawings and photographs in the contract marketing material, provided the content of those material as to his project are properly approved. No other project related document will be reproduced by any other purpose without the express written permission of this client. म्हणजे तुम्हाला मार्केटिंग साठी वगैरे जर वापरायचं असेल तर तुम्ही फक्त रिटर्न परमिशन घ्यायला सांगितली, ते सोडून दुसरं प्लस मटेरियल तुम्ही वापरू शकता मला सांगितलं. The contractor shall indemnify the client against any violation of intellectual property rights which may arise as a consequence of such drawings, reports, specifications, calculations, and other similar documents being in its possession. The contractor shall indemnify Mrs. IFL infra projects and the consultant and hold them harmless against all claims arising out of royalties of material, taxes and patents payable by the contractor, compensation payable by the contractor to their subcontractors, personal, etc., and losses, damages occurred to third party due to contractors' act of carelessness, accidents, or any other causes connected with execution of work under the awarded contract. Safety and security. You will ensure that all your workmen are provided with adequate safety equipment while working on site. A copy of safety instruction for contractors is enclosed along with. Kindly return the undertaking duly signed for safety instructions as token of acceptance and assurance for safety precautions. The use of scaffolding, ladders, and safety belts are essential. While undertaking other jobs in the construction area, helmets, gloves, and safety shoes, along with other safety equipment like goggles, etc., must be used. Any injury or accident caused to your workmen will be your sole responsibility and consultants. Messrs. FL India Infra will not be responsible for the same. You shall be responsible for the security of your equipment, machinery, tools, and tackle, etc. Any losses, theft, pilferages, damages that may occur to any equipment, machineries, vehicles, and other assets which are kept on site by you will be at your own cost and consequences. You shall make such pilferages, damages good on time to meet contract completion schedule. We are totally absolved from any type of losses or consequences whatsoever under any circumstances. सगळी जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरवर दिलेली आहे. सगळे इक्विपमेंट सेफ्टी असेल, चोरीचे असेल, डॅमेजेस असतील. या ठिकाणी वेस्टेजेस दिलेले आहेत. इलेक्ट्रिसिटी, accessories to aluminum shuttering 2% म्हणलंय. वॉटर 0%. aluminum shuttering ला 0% वेस्टेज सांगितलं. सिमेंट कॉन्क्रीटचं दिलेलं नाहीये. ओके.
ठीक आहे, आपण बघूया नंतर त्याच हे होतं. हो, मी पण जॉईन करतोय थोडं वेळ.